मग कसं सांग पन्नास डिस्को किती नसते डिस्को मध्ये तू नसता म्हणू सांग सुजानी किती गो चौदा सैनिक आणि तू केलं नशीब तुझे नशीब कित्याक? तुझ्या चौथ्या दिसून तुका पंदरा तू म्हाका मेळून होय नो तू वाकमेळ म्हण नो नशीब तुझे नशीब चौदा सैनिक तुका होय तू साता तुझे रिकॉर्ड म्हण मगो तिके त्यार मी लागलो आणि तू 14 सैनिक जाऊन ते 14 वर सुटले आ भोगीता तू किती बघितले सुकरू सुख होय. मग दुख मोठी सोडलं या गावाने तुका चान्स आहे बागो ये रे सोजा आता सांगू चोळा मुली रेस्पेरा होईत असताना रोटायला तुमच्या डायटे किती असताय रे इथे ते आमच्या लास्ट नासो काजा जीविताना नासो मेळा होता ते तू साधी हरकत कारण असतंय आम्ही त्यामुळे आता मारू होतंय देखला असते तुम्ही ये रे मन काय रे चोळा किती कसा होताय रे तू म्हणा ना ते कोणी जात ना जाणचा जाई जात माय पाय आपल्याकडे चळवा काजार कोताय कित्या ते कोडे आणि ते चळवा पोसू जायना ते काजार कोताय आणि ते चळवा कोणाच्या तरी होंडिया खाताय आणि तो चळव बाळो ओळून पाडा म्हणून असताना त्या लोकांच्या चळवा घरांगण जीवित बोर पोशिता आणि वैल्या बायले जे सोशिता एक बघ फळ्या सांगपाव लागो एक बायलेमध्ये आणि गव्हर्नमेंटमध्ये काय होतं ना सेम टू सेम किती बाईमध्ये गव्हर्नमेंटमध्ये काय होतं काय चिमा सेम टू सेम अशी कोणे चोय बायल आम्ही आमची साहित्य इचून काढाय आमचं साहित्य छुडापडे कसा सुद्धा नाम बायल होते तेच पाशी आम्ही आमका साहित्य गव्हर्नमेंट इचून काढाय राष्ट्र किती बायल वेग ना गव्हर्नमेंट वेग आणि आम्ही दादूला याचा मुतू जाता पडे टाकू एक मागत आहे आपण जायला का जोडून बसू मुतू जा पडे ते टाकू माथा आणि असं भरपूर कमाई सोडून जाय ओय नो आता गवंडा भोगली गरमानू मग काय सांगू तिच्या तोंड होटोनो एक सांगू तू तिसरे येतात तुला नको पडे आपल्या तिसऱ्या सांगू बोडी बरे मग एक सांगू ना तिसरे सांगू बाईलेमध्ये आणि माईचमध्ये किती होतं मोडो बनी सोमीन इतू होतो बाईलेमध्ये आणि माईचमध्ये एक माय तुका 9 महिने आपल्या कुसव्या सांभाळता माय तुका आपल्याकडे शाखेर दूध दिता माय तुका चलो शिकवता माय तुका उलूच्या शिकवता माय तुका अंडी मान घेऊन होता हे माहिये काम आणि बाय तुका काय शिकवणार माय शिकवता बाय शिकवता तीच बाय तुका कितको मायको झगडो जाय ते शिकवता तीच बाय तुका माय काय पाय कितको घरातून बाहेर घालून जाय ते शिकवता एक बाईने गेले होय ना माय तुका 9 महिने सोरमा आता दुसरा सवाल दूध दिता चलो शिकवता ज्याच्या शिकवता उलोपा शिकवता ही माय आमची माय आणि हे सगळे तुम जाण तेच बाईने गेले ऐकून माय बाय घरातून बाहेर जाते अरे बाईने किती बाहेर जाते तुम्ही किती बाहेर जाते बाईने ऐकून माय तुका उलोपा शिकवता सोरमा आता शिकवता बाई सांग रे बाईने किती बाहेर एक बोलो कडी बनाय तो बाहेर हो दादून नो दादी नाही
कित्याक तूं कितें राती तो हाट्या म्हणून मेळपा लागू पाहिलं म्हणून मला पाहिलं मागीर राती कसं बाय लागेल आत बेकार होताय आत मला बेकार होता आत हॉटेल होताय काय जाणू आम्ही धरले आणि बाहेर गावले तिथं एक बाईल सोडी दुसरी बेटा सोडी तिसरी बेटा पण आम्ही बाहेरला हाडल्या नसताय माय झोमाटो माय बाय का खुची बेडे हे जा बरे तू आज काढ तू मग सुबे दिलो नाही रस्ता करा तू तर पाहिलं हा चान्स पाहिलं मागे तुका रे काजा जाय न्हू आयज चूक केल्या पण आई तू हबत चूक केली असतली आणि महापातक केला महापातक काय केला तू बघा जरा महापातक ओये पात काय घालमा उसपाय म्हणजे रो उसपाय उसपाय पात काय घाला तर आज फोन होता आणि काय तो उलटा किती आज फोन मध्ये उलटा आणि स्पीकरने काढला ओय इथे ना स्पीकरची काय नका नाही स्पीकरची काय नका काय कोण पण आणि मायका चेक नाही बापा ऐकून साहेब मी मुगेलो पाय की तू रोईते त्याला तू मायका चेक करतो स्पीकरची काय नका काय पण मायका चेक तेला कसं उसकाय करणार त्या शरीफ पण आम गेला ना लोक सांगतो हेलो ससबाई हेलो ओ ससबाई कैसा है रे आओ सर कब हो रहा रे बाबा तू कैसा है रे मुझे मोगा चाहोई अरे ससबाई तू ये मुझे घोड़े गाड़ी के किती ये सेरपेट बरे सेरपेट ती मार्क्स होडा गेल बरे तू ती आसत असलो आणि तो रॉट मो सांगतो तुक सोत सांगपा म्हणल्या जाऊया आय का याचे ऑलकट बाणशी रे सोनवार मरे म्हाक स्वता येताले देखून ते काय तुझ गोड्या गाय म्हणून जाण मरे तू अरे तू का सांगता ससबाई ये तू गेले बने होल त्या माग नाका त्याचे दलो जाईना आत यो आणि ये तुझे ऑलकट बने होल त्या गारोर अरे जाऊया हो एक पाट बाजरा सोन तुई नुस्ती हाडले आणि त्या नुस्त्या टेस्ट ना जाल्यार तू त्या नुस्ती पोतून वन दिता दिता रे ना आता हा ते कितको हाचे पॅटीस कोण हा इनारी माय कितो ऑलकट पेडिस कोना Yeah. This guy. या खंय वळखत रे तू मुगे फ्रेंड ओ तुगे फ्रेंड ओय एको दिको म्हाका सोदी गेलो जाण तू ओय तो अजून नाही गेला खाऊ बघितला अरे किती जाणे किती आणला ओय तुमका सांगायला लागला किती आऊ दुकोरा कोणी दुकोर म्हणू का ना मागितले सांग तू कोणी दुकोर म्हणा आमच्या जॉब होता माका कोणले दुकोर म्हणा कधी कोण आऊ माकाच दुकोर म्हणा अरे तू दुकोर नो तू मुझी भाषे मुनीस मरे नारे आऊ दुकोर रे थकोले सोचा आऊ दुकोर गावठी गावठी की रानोटी दोन ताटाचं काय म्हणे आता कांदोळ्या सेटिंग बंद केला अरे किती दुकोर म्हणतो तू काय दुकोर रे आऊ किती कारण किती दुकोर म्हणू का चल आई मरे कोस्ट करून 50,000 एकटाय केलोले बोलून ना 50,000 चलो रे चोनोले चोरू आ किती आम दिता ओय आई मरे ते सामान दोले म्हणून दौरू नका म्हणले आई चितले एक आनमार घेतो मग मगी ओय आनमार गेली ओय कसली गटरेज आवईस गॉड्रेज किता गेली रे गॉड्रेज किता गेली कसं रे काय माझी? अरे मदरा गे बांधले सायलाची अरे गॉड्रेज बी आय वीडियो लागत मरे हां मदरा पे आगे लागत अरे हां कैसे होनीस रे तू मदरा आळे लागणार गॉड्रेज आळे येतात गॉड्रेज आळे लागत असं सिनेमा बघणे घराला मागे अलमारी किती पडले 50,000 पडले 50,000 अलमारी गेली गॉड्रेज रे तगोता तेगे ऐकनाका तगोता आणि गॉड्रेजची बरे ती किती ढोले म्हणू कोण काढू वसना कोणेर हुडू बेटा मागीर 50,000 दौरपा 50,000 गॉड्रेज ओय मागीर गॉड्रेज घरा